नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण कच्च्या केळीचा पराठा बघणार आहोत। तर आता पराठा करायला घेऊया। हे 3 कच्चे केळी आहेत। यांची सालं काढून आपण यांना स्टीम करून घेतलेलं आहे जवळजवळ 15 मिनिटं। हे बघा, एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे। जवळजवळ 15 मिनिटं लागलेली आहे आपल्याला हे वाफवून घ्यायला। कच्च्या केळीना मॅश करून घेऊया आता। केळी मॅश करून झालेली आहेत। आता यात एक कांदा घालूया। कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे। बारीक चिरलेली कोथिंबीर जास्त घ्यायची आहे। 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा बडीशेप, पाव छोटा चमचा ओवा, थोडीशी हळद, सगळं एकत्र करूया। मीठ, सगळे मसाले आपल्याला एकत्र करायचे केळ्यामध्ये। 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन। आपण जेवढा बेसन घेणार त्याच्या डबल आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। सगळं एकजीव करूया। थोडंसं मीठ घालूया वरून। दीड मोठे चमचे तेल आहे। हे आपण एकदम गरम करून घेतलेलं आहे। गरम गरमच घालायचं आपल्याला यात। असं गरम करून तेल घातल्यावर पराठे खुसखुशीत होतात। सगळं एकजीव करूया। यात आधी आपल्याला पाणी नाही घालायचं आहे। आधी सगळं कंबाईन करून घेऊया। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात धना पावडर, जिरा पावडर सुद्धा वापरू शकता। आपण ते नाही केलंय। थोडं थोडं पाणी घालूया। पीठ मळून झालेलं आहे। हे बघा, आपण यात परत पाणी किंवा तेल वापरलेलं नाही आहे। आता याचे गोळे करून लाटून घेऊया। गोळा करून घेतलेला आहे। गव्हाचंच पीठ लावलेलं आहे। आता लाटून घेऊया। आपण चपाती लाटतो तसेच लाटून घ्यायचं आहे। फक्त हे जास्त पातळ होणार नाही, कारण की आपण यात कांदा आणि कोथिंबीर वापरलेली आहे। हे लाटून झालेले आहे। आता भाजून घेऊया। तव्याला तूप लावून घेतलेलं आहे। पराठा घालून घेऊया। त्याला दोन्ही पण बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल सुद्धा वापरू शकता। कच्च्या केळीचा पराठा रेडी आहे। काढून घेऊया। आता मी बाकीचे पराठे करून घेते। कच्च्या केळीचा पराठा रेडी आहे। आपण यात मोहन घातलेलं, म्हणजेच गरम तेल करून घातलेलं, त्यामुळे हे एकदम खुसखुशीत झालेले आहे। तर असा पराठा तुम्हीही करून बघा आणि मला कळवा कसं होतं ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।